खच्चीकरण करणाऱ्या प्रशासनाचा डॉक्टरांचं खच्चीकरण करणाऱ्या प्रशासनाचा डॉक्टरांना सन्मानाने वागणूक डॉक्टरांना सन्मानाने वागणूक डॉक्टरांना सन्मानाने वागणूक डॉक्टरांना सन्मानाने वागणूक डॉक्टरांना सन्मानाने वागणूक। गेल्या कित्येक दिवसापासून कोविडमध्ये अहोरात्र काम करणाऱ्या डॉक्टरांना सातत्यानं वेटीस धरण्याचं काम प्रशासनाकडनं होत आहे। दोन दोन तीन तीन महिने पगारी न देणं, त्यांना सन्मानाची वागणूक न देणं, कायम कुठल्या ना कुठल्या कारणानं डॉक्टरांना ज्यांनी कोविडमध्ये चांगलं काम करून सुद्धा त्यांना अशा पद्धतीचं ट्रीटमेंट देणं हे खरं तर योग्य नाही। प्रशासनाचे प्रमुख आयुक्त साहेब, त्यांचे एवढे सहाय्यक आहेत त्यांनी आणि त्यांच्या महापालिकेच्या जे मोठ्या पदावर असलेले प्रमुख लोकांनी त्यांच्या पगारी घेतलेले नाहीत का? असं असताना सुद्धा काही लोकांच्या पगारी जाणून बुजून थांबवायच्या आणि काही लोकांना वेगळ्या पद्धतीचं ट्रीटमेंट द्यायचं हे खरं तर आयुक्तांना शोभत नाही। आयुक्तांनी कुटुंब प्रमुख म्हणून सगळ्यांना घेऊन जाण्याची जबाबदारी केली पाहिजे। कोविडची आपण तिसरी लाट आहे असं म्हणतो आता, आपल्याला आता तुम्ही बघितलं असेल लॉकडाऊन लावलेला आहे, अशा परिस्थितीत सुद्धा आपण डॉक्टरांना जर सारखं आंदोलन करायला लावणार असो तर त्यांचं खच्चीकरण झाल्याशिवाय राहणार नाही आणि जर ते खच्चीकरण झाल्यानंतर ते कसं रुग्णसेवा करू शकणार आहेत, त्याच्यामुळं समान काम आणि समान दर्जा अशा पद्धतीनं त्यांना आपल्याला सहभाग करून घ्यावा लागेल। आम्ही सर्व विरोधी पक्षनेत्यातले सर्व गटनेते आम्ही त्यांच्या सोबत आहोत, जोपर्यंत त्यांना समान काम आणि समान वेतन मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे। आज सोलापूर शहरामध्ये तुम्ही बघितलं असेल गेल्या कित्येक दिवसापासून लसीकरण सुरळीत नाही, म्हणजे लसी येतात तेव्हा लसी आपल्याकडे आंदोलन होत आहे आणि जेव्हा लसी नसतात तेव्हा डॉक्टर आपल्याकडे असतात, म्हणजे अशा पद्धतीचा गोंगळ कारभार या प्रशासनाकडून होत असताना त्याचा जाहीर निषेध करतो। आजचा विषय सोलापूरच्या आरोग्य यंत्रणेला खेळवणारा आहे, त्यांना वेटीस धरणार आहे, म्हणून आयुक्तांनी जबाबदारी घेऊन इथं यावं, यांच्या मागण्या समजून घ्याव्यात आणि लवकरात लवकर मार्ग काढावा।